नमस्कार फॅमिली रेसिपीजमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। आज आपण मस्त खुसखुशीत असे खारीप्रमाणेच दिसणारे आणि लागणारे सुद्धा खूप सारे पदर सुटलेले लेयर्स असलेली शंकरपाळी आज आपण बनवणार आहोत। बघू शकता खूप अशा लेयर्स शंकरपाळीला इथे आलेल्या आहेत आणि रंग सुद्धा अगदी परफेक्ट आलाय। शंकरपाळी तळण्यासाठी एक खास टिप सांगितली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा। शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे एका परातीमध्ये 2 कप इतका मैदा घ्यायचा। जर तुमच्याजवळ अशा पद्धतीचे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही आपली रोजच्या वापरातल्या वाटीचे सुद्धा इथे माप घेऊ शकतात। 2 कप मी इथे मैदा घेतला, त्यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे व 1 चमचा ओवा अशा पद्धतीने हातावर क्रश करून घालायचा, म्हणजे ओव्याचा स्वाद छान त्यात उतरतो। यामध्ये तुम्हाला हवं तर थोडी जिरा पावडर सुद्धा घालू शकता। मी फक्त ओवा घालूनच हे शंकरपाळी बनवणार आहे। आता व्यवस्थित मिक्स करून घेते। आता यामध्ये आपल्याला तेलाचे मोहन घालायचे। 1/2 कप इतके मी यात तेलाचे मोहन घातले। 30 ml इतके हे तेल आहे। आता हे तेल मैद्याला छान संपूर्ण व्यवस्थित चोळून घ्यायचे। अशा पद्धतीने मैद्याला तेल व्यवस्थित चोळून घेतले म्हणजे अगदी खुसखुशीत अशी सर्व शंकरपाळी तयार होतात। अशा प्रकारे मी इथे हे तेल चोळून घेतले। हे बघा हातामध्ये अशा पद्धतीने त्याचा मुटका तयार झाला पाहिजे। आता यात थोडे थोडे पाणी घालत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे। खूप जास्त घट्ट नाही व खूप पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे। पीठ भिजवताना किती पाणी लागते हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच। मी 1 कप इतके पाणी इथे घेतले व त्यात आता थोडे थोडे पाणी घालत पीठ भिजवून घेते। छान चुरून चुरून अशा पद्धतीने हे पीठ इथे भिजवून घेतले। बघू शकता खूप जास्त पातळ हे पीठ भिजवायचे नाही। ज्या प्रकारे आपण पुरीचे पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडेसे घट्टसर असे मी इथे हे पीठ भिजवून घेतले। तर 2 कप मैद्यासाठी मला इथे 3/4 कप इतके पाणी लागले। 1/2 कप पाणी इथे उरलेले आहे। बघू शकता तुम्ही एवढे पाणी मी इथे यामध्ये यूज केले। 15 ते 20 मिनिटं ही कणिक आता झाकून ठेवायची। 15 मिनिटांनंतर मी इथे झाकण काढून घेतले व पुन्हा एकदा कणिक व्यवस्थित मळून घ्यायची। छान कस लावून 3 ते 4 मिनिटं कणिक व्यवस्थित मळून घ्यायची। जर अगदी परफेक्ट असे पाणी या पिठामध्ये घातले आणि व्यवस्थित कणिक मळून घेतली तर अगदी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार होतात। पीठ जास्त पातळ भिजवायचे नाही। जर पीठ पातळ झाले तर शंकरपाळी तेल जास्त पितात। आता अशा पद्धतीने मी त्याचे एकसारख्या आकाराचे 4 उंडे किंवा गोळे तयार करून घेतले। आता याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा व पोळपाटावर आता अगदी पातळ अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे। हे लाटताना आपल्याला तूप किंवा पीठ काही लावायची गरज पडत नाही। हे बघा अगदी परफेक्ट असं जर पीठ भिजवले गेले ना तर परफेक्ट अशी हे लाटता सुद्धा येतात। जरा सुद्धा ते पोळपाटाला चिकटत नाही। हे तुम्ही डायरेक्ट किचन प्लॅटफॉर्मवर सुद्धा लाटून घेऊ शकतात, कारण जसं जसं आपण हा मैदा लाटतो तसा तो पुढेच जातो। बघू शकता तुम्ही। आणि अशा प्रकारे उलट सुलट करून सर्व बाजूंनी अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची। हे बघा शक्य तितकी पातळ अशी पोळी मी इथे लाटून घेतली। आता त्यावर थोडेसे तेल घालायचे। मी इथे चमच्याच्या मदतीने तेल लावून घेते। जर तुम्हाला तुमच्याजवळ ब्रश असेल तर ब्रशच्या मदतीने याला तेल लावून घ्यायचे। तेल लावून झाल्यानंतर यावर आता मैदा घ्यायचा व तो सर्व बाजूंनी अशा पद्धतीने डस्ट करायचा किंवा भुरभरून घ्यायचा, किंवा तुम्ही मैद्यामध्येच तेल मिक्स करून याचा साठा सुद्धा बनवून घेऊ शकतात व तो साठा तुम्ही याला लावू शकतात। आता चमच्याच्या मदतीने मी हे पीठ व्यवस्थित पसरवून घेते। आता याची आपल्याला घडी घालून घ्यायची आहे। व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने याला फोल्ड करायचे व फोल्ड करताना अशा पद्धतीने त्याला प्रेस करत जायचे, म्हणजे ते व्यवस्थित चिकटते व लाटताना त्याची घडी ही सुटत नाही। आता पुन्हा यावर थोडेसे तेल लावून घेतले व पुन्हा मैदा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि याला आता पुन्हा मी इथे चमच्याच्या मदतीने हा मैदा पसरवून घेते व पुन्हा याची आपल्याला अशा पद्धतीने चौकोनी घडी करून घ्यायची।
तर ही चौकोनी घडी झाल्यावर सुद्धा सर्व बाजूंनी ती व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायची, म्हणजे लाटताना ती सुटणार नाही। आता पुन्हा एकदा आपल्याला हे चौकोनी आकारामध्येच लाटून घ्यायचे। खूप जास्त जाडसर ठेवायचे नाही, शक्य तेवढे पातळ आता सुद्धा आपल्याला इथे लाटून घ्यायचे। अशा प्रकारे उलटसुलट करत दोन्ही बाजूंनी छान लाटून घेतल्यानंतर पुन्हा यावर मी थोडेसे तेल आणि मैदा टाकून घेतला। चमच्याच्या मदतीने हा मैदा व्यवस्थित पसरवून घ्यायचा। आता व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने याची घडी घालून घेतली। अशा पद्धतीने लांबसर अशी घडी करून घेतली व पुन्हा हाताने छान प्रेस करून घ्यायचे। व आता लाटण्याच्या मदतीने आता लांबट असे आपल्याला हे थोडे पातळ करून घ्यायचे। अशा पद्धतीने उलटसुलट करूनच लाटून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित लाटले जाते। खूप जास्त जाडसर ठेवायचे नाही, व्यवस्थित पातळ असेच लाटून घ्यायचे। खूप सारे पदर सुटलेली गोड शंकरपाळीचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलाय, तो बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटन मध्ये मिळून जाईल। आता चाकूच्या मदतीने हे बघा व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने अशा लांबट आकाराच्या आपल्याला इथे शंकरपाळी करून घ्यायच्या आहेत। ह्याच प्रकारे आता सर्व शंकरपाळी मी इथे करून घेते। अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा घड्या घालून आपण ही शंकरपाळी केल्यामुळे त्याला लेयर्स सुद्धा अगदी छान येतात, बघू शकता तुम्ही। आता ह्याच प्रकारे सर्व शंकरपाळी मी इथे लाटून घेतल्या। आता शंकरपाळी तळण्यासाठी तेल कितपत गरम असावे ते सुद्धा तितकेच महत्त्वाचे। तेल खूप जास्त कडकडीत गरम नसावं। हे बघा थोडेसे पीठ मी इथे टाकले, ते टाकल्यानंतर लगेचच वरती आले नाही पाहिजे। साधारण 3 ते 4 सेकंदानंतर ते पीठ वरती आले, म्हणजे मीडियम गरम अगदी परफेक्ट असं आपलं तेल इथे तापलेले आहे। आता त्यामध्ये मावतील तेवढ्या शंकरपाळ्या मी इथे टाकून घेते। गॅस अगदी कमी ठेवायचा। शंकरपाळ्या टाकल्यानंतर त्याला लगेचच चमचा लावायचा नाही, आपोआप त्या शंकरपाळी वरती तेलावर येतात, बघू शकता तुम्ही। आणि गॅस आता अगदी कमी आचेवरच आपल्याला हे शंकरपाळी तळून घ्यायची। जर तेल जास्त प्रमाणात कडकडीत गरम असेल आणि तेव्हा तुम्ही या शंकरपाळी यामध्ये टाकल्या तर त्या व्यवस्थित तळल्याही जाणार नाही आणि त्याला वरून असे बबल्स येतात, त्यामुळे ते दिसायला सुद्धा छान दिसणार नाही आणि आतपर्यंत मस्त खुसखुशीत अशी शंकरपाळी तळली जाणार नाहीत। पूर्ण शंकरपाळी तेलावर वरती आल्यानंतर आता चमच्याच्या मदतीने ती हलवून घ्यायची, म्हणजे सर्व बाजूंनी आता एकसारखा रंग शंकरपाळीला येईल। बदामी रंग येईपर्यंत ही शंकरपाळी आपल्याला इथे तळून घ्यायची। आता हे बघा शंकरपाळी आपली इथे तळली गेली, तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी झालीत आणि सर्व शंकरपाळी ही तेलावर वरती आली आहेत, म्हणजे शंकरपाळी अगदी परफेक्ट अशी आतपर्यंत तळली गेली आहेत असं समजावं। आता मी सर्व शंकरपाळी ह्याच प्रकारे तळून घेणार आहे। बघू शकता खूप छान अशा लेयर्स शंकरपाळीला इथे आल्या आहेत, मस्त खारीप्रमाणेच ह्या शंकरपाळी आपल्या इथे दिसत आहेत। आवाज सुद्धा तुम्ही इथे ऐकला असेल, मस्त खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी इथे तयार झाली आहे। असे सोपे व्हिडिओ बघण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राइब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।